कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। Kita kalau kita bapak
चरणी नतमस्तक होऊन रंगभूमी देवता ज्ञानेश्वराच्या चरणी नतमस्तक होतो। माझी ग्रामदेवता आई आदिची देवी तिच्या चरणी नतमस्तक होतो। कुलस्वामी आई माझी घरी भवानी तिच्या चरणी नतमस्तक होतो। या मुंबईची रखवाली आई माझी मुंबादेवी, वांद्रे आंबेगावची आई माझी आंध्रादेवी आणि माझ्या नाच मंडळाचे आदरांत दैवत अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी आज या ठिकाणी मी शाहीरकाई दिनेश गिरीश वाजे गाव गोविंद तालुका नाच जातीच्या रत्नागिरी यांच्या वतीने जमलेल्या माझ्या तमाम नाच कलावंतांनी तुम्हाला सर्वप्रथम मानाचा मुजरा आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा राष्ट्रमाता जिजाऊ मारामाई भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एक व्यक्ती जिला तुमच्या आणि माझ्या आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये हिंदू हृदय सम्राट हे नाव मोठ्या आपुलकीनं आणि मोठ्या भावनेनं बोलतं ते म्हणजे तुम्ही आणि माझे हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे देखील मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो। रसिको, आपल्या महाराष्ट्रातले कोकण आणि कोकणामध्ये आवडीचा घेणारा कला आहे त्यातीलच आपल्या सर्वांची लोकप्रिय आणि आवडती अर्थातच नृत्य म्हणजे शक्तीप्रदर्शन नाचाचा डबल बारीचा जुगल बंदीचा सामना आज या ठिकाणी कोकणी कला राजापूर झुमन फॅन्स क्लब यांच्या वतीने आज हा सामना या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे। सर्वप्रथम शाहीर देवेंद्र झुमन यांच्या फॅन्स क्लबसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण सर्व या ठिकाणी स्वागत करायचं आहे, त्यांचं अभिनंदन करायचं आहे। आजचे मध्यवर्ती स्वदेश शाहीर देवेंद्र झुमन आणि त्यांच्या संपूर्ण नाच मंडळाला शाहीर मानाचा मुजरा करतो। बराच वेळ झालेला आहे, थोड्या त्या ठिकाणी कार्यक्रम करणार आहोत। या ठिकाणी आज ज्यांनी मला संगीताला साथ दिला आहे त्याच्यामुळे आज कित्येक वर्ष आपल्या सर्वांच्या साक्षीने उभा आहे असे माझे दोन्हीपटू आदरणीय धनेचे गाणेकर यांना मानाचा मुजरा करतो। ऑक्टोबर नॅशनल मध्ये दादा शैलेश राठोडकर गुरु मास्टर आपण नानीसकर तसेच या संगीत क्षेत्रातील लोकांना तारा म्हणून जाणारा वयोवृद्ध जुवारी या ठिकाणी संपूर्ण टीम या ठिकाणी घेऊन आपल्या सर्वांचं मनोरंजन करत आहे। तसेच आज ज्यांनी आपल्या सर्वांसमोर नृत्य सादर केलं आहे असे माझे जीवन मित्र श्री महालक्ष्मी कलामंडळ उन्हाळे राजापूर तालुका उन्हाळे या गावचे खास हे सर्व मान कलाकार आहेत। एका जोरदार टाळ्यामध्ये त्यांना आपण सर्वांना आशीर्वाद द्यायचे आहे। खास करून माझे मित्र सुरेश कोदारी यांचा देखील आभार व्यक्त करतो। आम्हा दोन्ही कलाकारांना या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी खास करून या शक्तीपुरांचा हिरा ज्याला ओळखला जातो असे आदरणीय देशातील पंधरे या ठिकाणी उपस्थित आहेत। गेली कित्येक वर्ष त्यांनी मला साथ दिला आहे मोठ्या भावाप्रमाणे असे आमचे शाहीर देवेंद्र संगरे आदरणीय रुपेशदा मांडवकर या ठिकाणी आहेत। उदय दाभोळकर अग्निशस्त्र खाते या ठिकाणी खास आलेले आहेत। जयेश पाटील सागरदादा धैर्य माझे जीवन मित्र शाहीर ठाकूरराव पुजारी आदरणीय सर्वसदा पालकर ही सर्व मंडळी घेऊन आज थोडक्यात का होईना परंतु आपल्या सर्वांचं या ठिकाणी जोरदार मनोरंजन होणार आहे। गिरीश वाईचा शब्द लक्षात ठेवा। सुप्रसिद्ध आयोजक आदरणीय दिलीपजी नामेनवर या ठिकाणी त्यांनी मानाचा मुजरा करतो। आमची भोर मावळे यादव साहेब सर्व मंडळी आदरणीय आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत। तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा करतो आणि पहिल्या वाक्यात सुरुवात करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।
या विश्वाचा धनी देवा मी तुलाच पाहतो हृदयात माझ्या प्रथम मी तुला पूजितो या विश्वाचा धनी देवा मी तुलाच पाहतो हृदयात माझ्या प्रथम मी तुलाच पूजितो शुभ दिनी शुभारंभी शुभ दिनी शुभारंभी तुझे नाम स्मरितो आणि वेळी वाकरी सेवा देवा गणराया तुझ्या चरणी ठेवून या गीत गायनाला सुरुवात शत्रूची दान केली त्या शत्रूची दान केली हा हिंदुत्वाचा विजय साऱ्यांनी पाहिला आणि साऱ्या जगाचा एकच बापाचा शिवराया आज 350 वर्ष झाली तरी आपल्या साऱ्यांच्या हृदयात आज कलाकार हा उभा आहे तो आयोजक मंडळी आणि रसिक मायबा पैशाच्या सर्वांच्या आशीर्वाद उभा आहे आणि म्हणून आज या ठिकाणी धनत्रयोदशी निमित्त सर्वांना ठाऊक नाही कारण दिवाळी दसरा या ठिकाणी सुरू झालेला आहे या सर्वांच्या घरादारातच नव्हे तर सर्वांच्या आयुष्यामध्ये हा प्रकाश पडावा आणि सर्वांना सुख समाधानाचे आयुष्य या ठिकाणी नांदू दे आणि म्हणून या ठिकाणी काम म्हणत आहे जो तेरो धूप लग जावे तो मैं जाओ बन जाना तेरी खुशियों के खातिर सारे जग से लड़ जावा यही मेरी आरज़ू तेरा मैं साथ दूं तेरा बन के रहूं सदा में परछावा तू ही मेरी नींद में तेरा राजा करता हूँ मैं तुझसे वादा तेरे बगैर ना कोई दूजा सोनिए या चालू आपल्या सर्वांना थोडक्या शुभेच्छा देत आहे काय म्हणायचं बघा दिव्यांची तालिया रास सडांगणी तो पास वहन येई आनंदास मेरे सामोनी गगनास दिवाळीच्या गोडसना
शुभेच्छा तुम्हाला सिक जना आनंद होईया पाहुणी सारण्या गेला हो तुम सुख शांती घरात नाटू संपत्ती राहो सुखात सारी नाती शुभेच्छा तुम्हाला या ठिकाणी जमलेला सर्व माझ्या रसिक बांधव तुम्हाला दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि सर्वप्रथम मी त्या सर्वांच्या चरणी दीप या ठिकाणी सादर करत परंतु आज त्यांच्याकडे उभा आहे ते माझे रसिक बांधव आहे आणि जे काय आहे ते सर्व त्यांच्या मुळे आहे म्हणून आहे माय प्रियवाणी मला दिलात रसिका कसे तुमचे प्रेम उपकार रसिका कसे तुमचे प्रेम उपकार
देवाची शोभे
श्री गणपती मंगल मूर्ती सायत्री भुवनात गाजे बाप्पा बाप्पा तुझी आगान कीर्ती पाताच मूर्ती तुझी ती पाताच मूर्ती तुझी आगमनाला माझ्या येतेरी भरती की पाताच मूर्ती तुझी आगमनाला माझ्या येतेरी भरती चुकवलं घ्या पदरात श्री गणेशा तुझी छाया राहो या भक्तांच्या श्रीरावरती बातमी ऐकून गेलो काय चाललंय तुमचं सांगा खरं गरीब आले तर रस्त्यावर आणि आमदारांना गाते ते चाललंय महाविकास आघाडी सरकारच्या काळात जेव्हा निर्णय घेतला होता आपल्याला काहीतरी घरोघर देणार होती तेव्हा शाहिरांचं काम असतं एखाद्या विषय जेव्हा संबंध असतो तेव्हा शाहिराने गाण्याच्या माध्यमातून बोलवलं हे गाणं केलं होतं आणि केंद्र शासनाच्या त्याला पेजवर आहे आणि म्हणून चालू आपल्याकडे काय म्हणत आहे भक्ती भावाने भोळ्या मनाने विद्वान भक्ती भावाने भोळ्या मनाने आरवी तुझी मधुर समरणा भक्ती भावाने भोळ्या मनाने आरवी तुझी मधुर समरणा दर्शन देण्याच्या भक्ताला हे बाबा अरे दर्शन देण्याच्या भक्ताला नाचतय माझ्या गजानना दर्शन देण्याच्या भक्ताला नाचतय माझ्या गजानना
या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर सादर करत असलेली ही वेळी वाक्य कला आवडत असेल एकदा आपल्या जोरदार टाळ्या वाजवून आम्हाला मुलांचा आपण सर्वांनी काही कार्यक्रम बघा ज्या आशेने आपण या ठिकाणी आले आहात त्याचाही काही ठिकाणी गोवा आम्हाला कमी करायचं नाही बरोबर की नाही या ठिकाणी गट झालेला आहे आणि आता गौरवणी वळत आहे जीवन गोवा आज पिचकारी आहे पिचकारी आजचा विषय गोवा पिचकारीचा आहे परंतु कशी कथा मांडलेली आहे गोवा बघा जास्त वेळ न घेता सरळ या ठिकाणी बोलत आहे लक्ष असू द्या
दुसऱ्या दिवशी सगळ्या गवळीने काय म्हणलं का की नंदाच्या पोराची केली गंमत काल की नंदाच्या पोराची केली गंमत काल रुसून बसल्यावर झाले याचे दोन्ही गाल लाल की अशा मनासारखं जेव्हा नाही झालं की जेव्हा याच्या मनासारखं जेव्हा नाही झालं तेव्हा तोड करून बसला काय सांगू तुला आल्यावर विचारा कसे याचे केले निहाल आणि नंदाचा हरियाला फसलाय भारी राधाला सांगत आहे नंदाचा हरी काल फसलाय भारी चिडून रुसलाय माझ्यावरी नंदाचा हरी काल फसलाय भारी चिडून रुसलाय भडकला हरी जेव्हा हसली लोक याला सारी हा भडकला हरी जेव्हा हसली लोक याला सारी त्या गवळीवर त्यांनी झालं काय अगं मारण्या आधीच बाया काळाची मारण्या आधीच बाया आधी गळून गेली पिचकारी माझ्या आधीच बाया काळाची आधी गळून गेली पिचकारी
हुशार म्हणून सुटली गयाच्या तावडीतून राधाबाई हुशार म्हणून सुटली गयाच्या तावडीतून फुलफुल होते त्याच्या मुलाला कळली माझ्या आधीच बाई आता बनले गेली विचार माझ्या आधीच बाई आता बनले गेली माहितीसाठी असा आहे की बुवा एक सुंदर नारी तिच्या जन्माची एक खूण बुवासाठी प्रश्न काही नवीन नाही की एक सुंदर नारी तिच्या जन्माची एक खूण तिच्या नामकरणाचे जीवन बुवा 4 खूण मग सांगा ती कोणाची सोन असा हा प्रश्न आहे आणि या ठिकाणी पहिल्या वर्गात शेवटच्या गाणं आपण सर्वांसमोर सादर करतोय लक्ष असू या ठिकाणी नवरात्रोत्सवानिमित्त बुवांची भेट झाली होती परंतु तेवढा मुसळधार पाऊस पडला आणि कार्यक्रमाचा जो रंग आहे तो थोडा वेळ निघून गेला होता आणि जे काही त्याचे कार्यक्रम होते त्याच्या उपस्थित आम्ही होती कार्यक्रमाने कार्यक्रम केला त्यानंतर बुवांची माझी आज भेट आहे बोलल्यासारखं बुवा बरोबर आहे परंतु नवीन तारीख आहे सण आहे नवे प्रेक्षक आले आणि म्हणून या ठिकाणी आज जे काही गायचं आहे बुवा नवीन गातोय आणि आपल्याकडून देखील अपेक्षा करतो की आपण या ठिकाणी रसिक बांधवांना आपण नवीन त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि काय म्हणत आहे की देवरुखात पाऊस मुसळधार असा पडला होता की देवरुखात पाऊस बुवा मुसळधार असा पडला होता नाईलाजा या झिरण्याचा कितला जरा अर्थाचा उडला होता पहिल्या बाहेर भिडायचं सोडून की पहिल्या बारीत भिडायचं सोडून हा दुसऱ्या बारीत बिघडला होता शेवटी कोणावर बुवासा पडला होता जेवढं बोलतो तेवढं इतरांना उत्तर द्यायचं आहे त्या म्हणत आहे की कमळाची कली तुझ्यासारख्या वेळेला कधी प्राप्त होत नाही की कमळाची कली तुझ्यासारख्या वेळेला कधी प्राप्त होत नाही आणि
इंद्रया त्या डोंगराच्या कपाळाला कोणी लावत नाही तिच्या नावाचा देवबुवा त्या डोंगराच्या कपाळाला कोणी लावत नाही आणि हा गावाला किती लाट झाला या बघाची बरोबरी संघर्ष तुम्हाला इंद्र कळला हा माझा विषय काय आणि म्हणून हे हातात धरून गजरा हायस्कूलच्या पोरीवर नजरा उभा हातात धरून गजरा हायस्कूलच्या पोरीवर नजरा घरचा सोबत चालाय मोगरा पाणी जरा घालत झालं कारण काय श्रावण साऱ्याचे घेऊन त्या तीन शाखामध्ये म्हणता म्हणतोय श्रावण साऱ्याचे घेऊन हरी कथा यांच्याच विचारतील तू श्रावण साऱ्याचे घेऊन कसा यशस्वी करशील तू पाय साऱ्याचे धरशील तू अरे पाय साऱ्याचे धरशील तू शेवटी जगवानेच भरशील तू पाय साऱ्याचे धरशील तू शेवटी जगवानेच भरशील तू
गणरायाला वंदन करतो. कलीची देवता माझा मधेश्वर आणि ही रंगभूमी रंगमाता या मातेच्या चरणी नतमस्तक होतो. मित्रांनो, माझं ग्राम दैवत धनी केदारी आणि सुगाई देवी माता रासाई मधेश्वराच्या चरणी नतमस्तक होतो. मुंबई नगरीची माझी मुंबा देवी माता तिच्या चरणी साष्टांग नमस्कार करतो. आज या ठिकाणी माझ्या बसलेल्या तमाम रसिक बंधू भगिनीमध्ये शाहीर वर्ग, गुरुजी वर्ग, शिष्य वर्ग याला सुद्धा शाहीर देखील जीवनचा शाहीर मला समजला. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता हा कार्यक्रम पाहण्यासाठी आज राजपूत तालुक्यातील शान म्हणतो आम्ही वाचनाचा जो बाबा आहे लाडसाहेब कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मला जे येणार आहे पुण्याचे शाहीर संजय बुवा, त्याचप्रमाणे नामे बुवा याला सुद्धा शाहीर मानाचा मुलगा होतो. मित्रांनो, ही कोकणची नोंद करायला जबरदस्त असताना नमन लोककलेकरांचा प्रेमी मित्र समीर तडकरे या ठिकाणी उपस्थित आहे. याला सुद्धा शाहीर मानाचा मुलगा होतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन कोकणीकला लाचा राहतो श्रीमंत मुंबई रसिकता वाचवायवर हास्यामध्ये सांगतो. लोककला जोपासना करताना मी जेवढे थोडके खाली येते मला माहिती आहे, परंतु माझ्या कलाकारांनी मला कधी सोडलं नाही. आणि माझे कलाकार आणि माझे बंधू सगळ्यांची नावं शक्य नाही
याला सर्व शाही मनाचा मुलगा करतो त्याप्रमाणे विनोदला सोपास करताना संगीताने असे लोकी पडतो पांडुरंग सुद्धा त्याचे साथ देणारे त्यांचे कलाकार सतीशला वेद मास्टर किंवा मास्टरचा हसमुख चेहरा आणि एका मास्टर माझ्या तालुक्यात आहे बरोबर आहे की नाही याला सुद्धा शाही मनाचा मुलगा करतो आणि आई इंडिया यांच्या साथीनं असं बघतो मित्रांनो मोठ्या गेल्यावर्षी आज काय केले आणि गावच्या ठिकाणी जाऊन नाही केली टोटल असे गावच्या ठिकाणी त्या ठिकाणी माझा सांगितलं फोन लावला म्हणजे माझ्या बाजू छोटा बाजू त्या ठिकाणी बसलेला आहे या सर्व मंडळींना शाही मनाचा मुलगा करतो आणि माझ्या प्रथम गेलेला सुरुवात करतोय बघा चांगली साथ असू द्या असं अपेक्षित आहे कारण तुमच्यामुळे शाही आहे हे मी सांगेन तुम्ही नसाल तर शाही काही करू शकत नाही कारण लोककलेचा जो आत्मा असतो तो माझ्या मनापाशी माझ्या मातीला होतो मी माझ्या कथाफेरीला सुरुवात करणार आहे माझा आवाज तुमच्या कानापर्यंत पोहोचेल सहकार मास्टर यांना सुद्धा शाही मनाचा मुलगा करतो आणि महाराज मनाचा आवाज नाही होतो आणि श्वासात रोखून वाढे श्वासात रोखून वाढे आणि छातीवर शेतकरी बोलावे असं राजे जिजाऊ बाई लाडाचा शिवछत्रपती शिवाजी राजे यांना व्यवहार मानाचा मुलगा करतो माझे पूर्वज माझे वडील माझे सुमन यांना सुद्धा व्यवहार मानाचा मुलगा करून माझ्या सगळ्यांना सुरुवात करतो बघा श्री गणपती श्री गजानन हिंदू श्री वरिंद्र माझे जन्म देणाऱ्या मायोगी त्याला तिसरे वंदन माझे माझे गुरुवर्य भानुष बनयाला आणि चौथे वंदन करतो रसिका तुमच्या चरणाची धूल माझ्या लावितो मस्तका अरे जन्मलीला जमाय विज्ञान त्या मातीच्या उदरात वाढलो आणि कला रंगमांच्या वरील रसिका या शक्य तुझ्यात कधी कोणावर नाही चिडू माझ्या ठिकाणी दिवाळीचा सण माझे तमाम रसिक बंधू याला सुद्धा दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि स्तवन सादरी करणारा या ठिकाणी माझा जो शूरजीला आहे सीमेवर होतो त्याला दिवाळी नसतो गणपती नसतो दसरा नसतो त्यानुसार त्यांच्या चरणावर माझा स्तवन या ठिकाणी मी अर्पण करतोय बघा बघा
वो म्हणाले भगवती बाबाने भोया म्हणाले भक्ति भावने भोला नामे अजबी तो दोला देवा सभरना दर्शन देण्या भक्त जना नाचते माझ्या गजानना. शरीराचं घर सुंदर होता बुवा, कर्णाची कटिंग केली बघा.
तुझ्या नावाची ओढ तुझ्या नामाची गुण तुझे सदा मी गाईन कधी रूप लावशील गणदेवा डोळे भरून देवा तुला मी पाहिन 14 मिनिटे 64 कडे जाणार आणि सदा रंगमंचावर हे गणराया तुला नामरे मी होईन भावगतीने भावगतीने तुला पूजितो स्वर सुमना विस्मरितो स्वर सुमना स्मरितो
इच्छेची माया कुठेही कुणाचे तुझ्या इच्छेची माया कुठेही कुणाचे तुझ्या इच्छेची माया कुठेही कुणाचे निर्गुण झाल्यामुळे तत्वाची उत्पत्ती तुमचं काम आहे बुवा माझ्या गाण्याला निर्गुण झाल्यामुळे तत्वाची उत्पत्ती निरंकार तूच देवा महागणपती निरंकार तूच देवा महागणपती निरंकार तूच देवा महागणपती मनसारे नहीं सारे तुला रखी तो
संवाद ठिकाण झालेला आहे त्या ठिकाणी गोवानी गवळणीचा सुंदर विषय त्याच्यासाठी पिचकारी आली गोवा पिचकारी आम्ही जेव्हा फोटो मारला तेव्हा व्हायला कसा लागतो तुमच्याकडे पिचकारी नाही आम्ही पिचकारी घेऊन आलोय विषय ऐका शास्त्रोचित आहे आणि खरोखर विषय शास्त्रोचित आहे पण गोवा पिचकारी तुमच्याकडे आम्ही मागला हे लोकांना सुद्धा माहिती नाही असू दे हो म्हणाले काय म्हणाले बघा हे नंदाचा हरी गाणं फसलाय बरी चिडून रुसला माझ्यावरी भडकला आहे जेव्हा हसती लोक सारी मारण्याआधीच बाह्या काळाची गळून गेली पिचकारी मारून झाली तुझी घराला झाले रिकामी माझी पिचकारी डोक्यापासून पायापर्यंत भिजवलेली आहे व म्हणाले अर्धवट पिचकारी रिकामी झाली त्याची राधेन बघितलेला हे नक्की म्हणून काय म्हणाले राधेन बघितलेलं अर्धवट पिचकारी म्हणजे रिकामी झाली हे राधेन बघितलेलं भुवानी बघितलेलं म्हणून बुवा कठीण देतो लक्षात तुझ्या हा नंदाचा काना हुशार भारी होता चिडून रुसला हे राजे होता चिडून रुसला तुझ्यावरी वर ओढावून धरला हे राजे वर ओढून धरली भक्ती गोकुळ नगरी सारी कारण पिचकारीत पाणी वरताना पोहायला असं तेव्हा त्याचं पाणी नाही डायरेक्ट अशी म्हणत ओढायचं लागतं प्रेशरने पाणी येणार म्हणून तुला काय वाटतं हा नंदाचा गाणं हुशार भारी होता चिडून रुसला तुझ्यावरी वर ओढून धरली भक्ती गोकुळ नगरी सारी मारून झाल्यावर या राधेची खाली झाले माझी पिचकारी राधेला भिजवलेलं कारण रंगपंचमीचा खेळ होता राधेला भिजवलेलं आणि नंतर खाली झाली आता हे राधा म्हणजे अर्ध्यावर पहिली म्हणतो ती काय परमेश्वरच माहिती कोण म्हणायचं म्हणून काय म्हणतो मारून झाल्यावर या राधेची खाली झाली पिचकारी रंगपंचमीचा खेळ शोभत होता वसुदेव देवकीचा गाणा तो महान होता संगे राधाबाई खेळत असताना दिसाया छान होता वो गौरव करता लक्षात द्या सबके चेहरे में मुझको आप लगे ये
जुदाई मुझे मिला लगी, ये जुदाई मुझे मिला लगे।
एक सुंदर नारी तिच्या जन्माची एक खूण, तिच्या नामकरणाचे 4 गुण व ती गुणाची सून. वा म्हणजे ठिकाणी प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. उत्तर असं आहे, एक सुंदर नारी प्रभू रामचंद्राची सीता, तिच्या जन्माची एक खूण, ती भूमीतून नागराचा, ज्या नागराच्या फल लागून वर आली ती एक खूण, आणि तिच्या नामकरणाचे 4 गुण. जनकाची कन्या म्हणून जानकी, अग्नीतून वेदी व अग्नीतून बाहेर आली म्हणून वेदवती, आणि नागराच्या फळाचा लागून वर आली म्हणून सीता व 4थं नाव आहे पद्मावती. ती कोणाची सून? तर कौशल्या दशरथ राजाची सून. असं प्रश्नाचं उत्तर आहे. शाहिरांना तुमच्या माहितीसाठी रचित मला प्रश्न आजच्या वेळेचा सांगतो. रावणाची बहीण सुर्पणखा ही सध्याच्या कलियुगात कोणत्या नावाने वापरते? आणि तिचं स्वरूप कोणतं वा शास्त्रात असेल प्रश्नाचं उत्तर द्या अशी विनंती आहे. आणि प्रश्न बघा. कार्यक्रम सांगितला बुवा 33 कोटी देवांच्या राजा मित्र नसतो तर तुझा जन्म सुद्धा झाला नसता आणि तुमच्यासारखे बुवा वाऱ्यावर सुटले असते. असू दे, माझा नाव घेतलेलं आहे म्हणून बुवा म्हणतात की ती दिशामध्ये मला सुद्धा माहिती असू दे म्हणून. अरे दृश्य काही काही छापाई रामवनी जाई उदर शब्द धरुणी रडते कौसल्या माई उदर शोक धरुणी रडते कौसल्या माई. काही काही छापाई रामवनी जाई काही काही छापाई रामवनी जाई